So guys, before we start, please hit the subscribe button and click the bell icon so you get instant notifications. हे गाईज हाय. आत्ता मी आहे सातारा रोडला सिटी प्राईडच्या चौकात आणि आज आपण चाललो आहे मल्हारगडला. हाय, आय एम अजिंक्य दीक्षित अँड दिस इज माय चॅनल अजिंक्य आर्टिस्ट. तर भेटूया ऑन द राईड. आता मी डबल सीट चाललो आहे त्यामुळे शूट करता येईल मला. थोडासा उशीर झाला आहे पण नेहमीसारखंच, काही वेगळं नाही. ते बघूया किती वेळ लागतो आहे पोचायला. एक गोष्ट जी मला फार महत्त्वाची वाटते या आणि पुढच्या सगळ्या व्हिडिओजमध्ये मला ती दाखवायची, ती म्हणजे प्लॅस्टिक पोल्युशन. आपण जे पोल्युशन करतोय हे करू नका हे दुसऱ्यांनी सांगावं का लागतं? तुम्हाला हे दिसताना चांगलं दिसतंय का? तुम्हीच ठरवा. इथे खायच्या प्यायच्या गाड्या लावणाऱ्यांची जबाबदारी नाहीये काही, इथे येऊन खाणाऱ्यांची जबाबदारी नाहीये काही. सगळं काम काय स्वच्छ भारतचं गव्हर्नमेंटच करणार आहे का? हे सगळे प्रश्न तुम्हाला पडत नाहीत का? दिवे घाटातून आलं की लेफ्ट टर्न आणि आपण जातो मल्हारगडाच्या दिशेने. मध्ये परत एक लेफ्ट टर्न येतो, तो घेऊन आपण पोचतो पायथ्याला. सो गाईज, पोचलोय मल्हारगडला. अगदी 10 मिनिटाचा आहे. 10 मिनटं पण नाही, गाडी ऑलमोस्ट वर पोचते. थोडं ऑफ रोडिंग आहे त्यामुळे खाली बाईक लावून जर तुम्ही आलात तर थोडासा ट्रेक होईल, पण एवढा काही विशेष नाही आहे, म्हणजे अगदीच बारीक आहे. व्ह्यूज चांगले आहेत इथून आणि आता सीझन पण चांगला आहे, पाऊस नाही आहे फार. सो बघूया काय काय आहे वरती.
आपण गडाच्या चोर दरवाजाने एंटर करतो, त्यामुळे पहिले आपल्याला तटबंदी लागते. मग एक छोटी वाळलेली विहीर आहे आणि त्या शेजारी थोडंसं पुढे एक कुंड पण आहे. तो गाईज मी ईस्ट साईडला आलो आहे किल्ल्याच्या पूर्वेकडे आणि इथे 2 मंदिर आहेत. हे शंकराचं मंदिर आहे, मागचं खंडोबाचं मंदिर आहे आणि त्यामुळेच मल्हारगड हे नाव दिलं असावं. आधी सोनोरीचा किल्ला म्हणून ओळखला जायचा, खालती सोनोरी गाव आहे बेसला, त्यामुळे. इकडे मुख्य दरवाजा आहे. आपण ज्या बाजूने आलो तो चोर दरवाजा किंवा दुसरा दरवाजा म्हणता येईल. आणि इथे थोडं रेस्टोरेशन झालं आहे, 1-2 ग्रुप्सनी केलेलं आहे. बालेकिल्ल्याच्या तटबंदीतून आता आपण मुख्य दरवाजाकडे चाललोय. सो मिनी ब्रेकफास्ट झालेला आहे. स्नॅक्स खाल्ले आम्ही, बिस्किट्स वगैरे. आता फुल ब्रेकफास्ट करणार आहे, मिसळपाव. इथून निघतोय 5 मिनिटात. गेलो तर मस्तानी तलावाला जाणार आहे. मध्ये सरदार भिवराव पानसे आणि कृष्णराव पानसे यांनी हा किल्ला बांधला. मराठ्यांनी बांधलेला शेवटचा किल्ला म्हणून हा ओळखला जातो आणि नावं भलतीच लोक लिहून जातात. हे कसलं विचित्र आहे. अरे मी हात वेवच करत नव्हतो, पण चला पळा.
कॅन यू गाईज गेस माझ्या डोक्यात कुठलं गाणं चालू होतं? हिंट आहे अरिजित सिंग. कमेंट्समध्ये सांगा. थँक्स टू माय केअरलेसनेस आपण डायरेक्टली पोचतो मस्तानी तलावाला. या जागेची देखील दुरावस्था झालेली आहे. प्लॅस्टिकच्या बाटल्या सगळीकडे दिसतात. या जागेची फार माहिती नाहीये, पण इथे एक देऊळ आहे. ॲक्च्युली 2 देवळं आहेत. एक भुयार आहे जे डायरेक्टली विहिरीपाशी निघतं. आणि या सगळ्या ट्रिपचे फोटोज मी इंस्टाग्रामवर आणि फेसबुकवर टाकणारच आहे, त्यामुळे नक्की बघा. तोपर्यंत व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या ट्रेकर मित्रांसोबत शेअर करा. बाय बाय.